गुड इव्हनिंग एव्हरीवन. गुड इव्हनिंग सर. माझं नाव संगीता राठोड. मी जानेवारीमध्ये म्हणजे 6 महिन्याचा टॅली ERP लँग्वेज GST हा कोर्स केला. त्यामध्ये मला ॲडव्हान्स एक्सेलला 100/100 आणि टॅलीला 98 मार्क्स मिळाले आणि टायपिंग 30 मध्ये माझा स्पीड आला 51 आणि 6 महिन्याचा कोर्स हा कंप्लीट केलाय. त्यामध्ये याचे सर्व श्रेय जाते ते जे शुभम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे ओनर आणि ट्रेनर श्री सोनवणे सर यांना. त्याचबरोबर माझे जे बॅच मध्ये होते आमची ती टीम आहे ड्रीम टीम, त्यामध्ये प्रारिता मॅडम आणि जे आहे शेवट मॅडम वगैरे सर्व श्रेय आहे. आणि या श्रेयाबद्दल मी सर्वात जास्त सरांचे आभार मानते की त्यांनी मला जे शिकवलंय म्हणजे त्यांची शिकवण्याची पद्धत जी होती एकदम सुटसुटीत, म्हणजे कोणाला कमी किंवा जास्त न लेखता सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा त्यांचा जो उद्देश आहे तो एकदम परफेक्ट त्यांनी तसंच केलं. सगळ्यांना समान शिकवलं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं त्यांची जिद्द होती आणि त्यानुसारच मी तेच म्हणजे सिद्ध करून दाखवलं. शुभम कॉम्प्युटर मध्ये मी जे प्रशिक्षण घेतलंय ते मी खरंच म्हणजे मला आठवण वाटतं की मी शुभम कॉम्प्युटर मध्येच हा कोर्स कम्प्लीट केलाय. तुम्हाला काय वाटतं पहिला दिवस आणि शुभम कॉम्प्युटर मध्ये आल्यानंतरचा पहिला दिवस आणि तुम्ही जेव्हा एक्झाम दिली आणि रिझल्ट आल्यानंतर तो दिवस कसा अनुभव? मी पहिला दिवस माझा 6 जानेवारी मी जॉईन झाली. आल्यानंतर पहिलं कॉम्पिटिशन मी बरोबरच होतं. म्हणजे पहिला दिवस सरांनी ते ऑब्जेक्टिव्ह वगैरे चालू होतं. त्यावेळेस पहिला दिवस म्हणजे मला कॉम्प्युटर बद्दल ज्ञान होतं पण एवढं परफेक्ट म्हणजे टायपिंग वगैरे येत होतं पण आता बराच गॅप पडला होता आणि टॅली मध्ये मला काहीच माहित नव्हतं. आणि आल्यानंतर माझं सरांनी टायपिंग घेतलं तर माझं स्पीड स्टार्टिंग मला 12. त्या सरांनी मला विचारलं होतं मॅडम तुमच्या कॉम्प्युटर आहे का, तर मी काय सांगितलं नाही म्हणून. मग सर म्हटले एकदम नाही तुमचं परफॉर्म झालं. त्यानंतर मग जे मला वाटतं ना म्हणजे इतके दिवसानंतर मला कोणीतरी असं म्हटलंय की खरंच मॅडम तुम्ही काहीतरी करू शकता. त्याच्यानंतर मी जे जिद्द ठेवली ते शेवटपर्यंत मी 6 महिन्यामध्ये माझं फक्त एकच अपसेट होती माझी. पूर्ण 6 महिने मी कम्प्लीट केले. आणि त्यानंतर ते सर म्हणतात तुमचे खूप अवेअरनेस आहे, म्हणजे तुमचे आई वडील असं करतात, मजूर असून तुम्ही एवढं सगळं केलं, थोडं सगळं म्हणजे इतकं छान म्हणजे मला इथं वाटलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शुभम कम्प्युटर म्हणतात ना, शुभम कम्प्युटर याचा फॅमिली द्यायचा खरंच फॅमिलीच वाटते. आणि सगळ्यात जास्त मला म्हणजे बेस्ट फ्रेंड मला भेटली तर प्रारिता मॅडम आणि एकदम म्हणजे पूर्ण फॅमिली सारखं माझ्या बॅच मध्ये जे पूर्ण अजूनपर्यंत कॉन्टॅक्ट मध्ये पूर्ण फॅमिली सारखंच आहे. असं वाटतच नाही का आपण बाहेर कुठं गेलोय म्हणून फॅमिलीच असं वाटते. आणि त्यानंतर मग एक्झाम वगैरे झाली. एक्झामचा रिझल्टचा दिवस आणि शेवटी रिझल्ट लागला. सरांनी मला फोन रिसीव्ह केल्यावर म्हटले सर मॅडम कॉंग्रॅच्युलेशन. म्हणजे इतकं त्यावेळेस असं वाटलं ना की म्हणजे वेगळाच अनुभव होतो. तुम्ही आल्यानंतर शांतता होती का? डायरेक्टली आल्यानंतर तुम्ही मिक्स झाला कशा प्रकारे तुम्ही फॅमिली इन्व्हॉल्व झाला? मला पहिले भीती वाटत होती कोण कसं असणार. मी तर पहिले आपण तरी कोणाबरोबर बोलले नाही. मी आल्यानंतर मला खास कपडा सगळे इकडे बसले, मी इथे बसलेले होते. म्हणजे कोणाबरोबर बोलणं वगैरे नाही, असं कोणाबरोबर बोलायचं पण माझी हिंमत होत नव्हती. पण आल्यानंतर मग सरांनी जे दिलं सरांचं ते स्टेज कॉन्फिडन्स सरांनी दिलं ना स्टेज डिअरिंग, त्यानंतर मी माझी तुमच्यावर फ्रेंडशिप झाली. मग सरांबरोबर बोलणं वगैरे झालं. मग त्यानंतर महिन्यानंतर सगळ्यामध्ये मिक्स झाले. तुम्हाला आठवतं का तो एखादा इन्सिडेंट का तुम्ही त्याच वेळेस एकदा रडल्या होत्या आणि शेअर केलं होतं? आठवतंय तुम्हाला? सॅटर्डेला टेस्ट वगैरे असायचे त्यावेळेस स्टार्टिंगला तुम्हाला नाही जमलं ते, कारण 15 दिवस झालेले होते. स्टार्टिंगला नाही जमलं मला बोलायला, पण तरी सर म्हटले नाहीच मॅडम होणार, तुम्ही बोलणार. आणि तेच झालं. सर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बोलायला पण लागले. आणि नाही स्टार्टिंगला मला बोलतच नव्हतं. मी म्हणजे मला वाटलंच नाही की मी बोलेल म्हणून. आणि मग सरने सांगितल्यानंतर बोलले पण मला अक्षरशः रडायला आलं होतं. कारण सरांनी मला मी इथं आल्यानंतर माझ्या आयुष्याला काय म्हणत नाही की यू टर्न भेटला. इतके दिवस मी काहीच केलं नाही आणि करण्याची काही जिद्द पण नव्हती, पण इथं आल्यानंतर मला असं समजलं की मी तरी काहीतरी करू शकते. पहिला दिवस आणि आत्ताचा दिवस तो तुम्ही कोर्स लावला होता त्याच्यामध्ये तुम्हाला काय एक्सपिरियन्स होता? कॉम्प्युटरचं ज्ञान मला असं होतं म्हणजे टायपिंग वगैरे तसं येत होतं पण टॅली वगैरे असं काही माहित नव्हतं. ॲडव्हान्स एक्सेल सरांनी घेतलं ते मला म्हणजे काहीच माहित नव्हतं. फक्त टायपिंग आपलं करायचं ते इंग्लिश थोडं माहिती होतं. आल्यानंतर जेव्हा म्हणजे भीतीच वाटली फर्स्ट टाइम कॉम्प्युटर घ्यायचं म्हटल्यानंतर. मग त्यानंतर सरांनी हळूहळू सांगितल्यानंतर सरांनी प्रोत्साहन दिलं. त्यानंतर मग आता मी म्हणजे परफेक्ट कॉम्प्युटर हाताळू शकते. असा कोणता स्पेशल एक्सपिरियन्स आहे तुमचा 6 महिन्याचा की ज्यामुळे तुम्हाला
काहीतरी पॉवरफुल एनर्जी कमवतो. फॉर एक्झाम्पल जसं आपण वीकली ग्रुप डिस्कशन असेल, अदरवाईज मध्ये टायपिंग्स वगैरे असतील किंवा प्रॅक्टिकल्स रिलेटेड आपण मध्येच काही अवॉर्ड्स वगैरे ठेवलेले होते. ते अवॉर्ड म्हणून तुम्ही काही कन्व्हर्सेशन्स केलं, काही विनिंग टीम तयार केली. असं कोणता स्पेशल डे होता तुमच्यामध्ये की तो डे तुम्हाला कायम स्वरूपी? मी जानेवारीला क्लास लावल्यानंतर असे छोटे मोठे म्हणजे जे मीटिंग असत होते म्हणजे सॅटर्डेला अवॉर्ड ते तर होतेच. त्यामध्ये जास्त मॅडमनेच परफॉर्म केलेला. ते पहिलं मला जे अवॉर्ड भेटलं ते होतं 27 मार्च. 27 मार्चला आमचं एक्सेलचं देवायचं प्रॅक्टिकल होतं. मला अवॉर्ड भेटला तो माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि नंतर अजून प्रोत्साहित करणारा दिवस होता. आणि त्यानंतर 27 मेला आमचं डिस्कशनच होतं आणि इंटरव्ह्यू लेवलचे आम्हाला क्वेश्चन विचारले होते. त्यामध्ये पण आम्ही दोघीच होते. 2 मार्काचा फरक पडला होता. दोघींनी पण अवॉर्ड शेअर केला. त्यामध्ये पण कन्फ्युजन बरंच झालेलं, कारण मला 2 मार्क जास्त मॅडम कमी होते. पण क्वेश्चन असतं आम्हाला कोणालाच समजलं नव्हतं. ते क्वेश्चन म्हणजे सरांनी आम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलं. आणि मग अवॉर्ड जो मला भेटला ती मॅडमला भेटला. 500 रुपयाचा अवॉर्ड होता. त्यावरून आमचं बराच वेळ गेला. त्यामध्ये काही डिस्कशन काहीच निघत नव्हतं. शेवटी सरांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. आम्ही दोघीमध्ये 250 असा अवॉर्ड शेअर करून सरांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. तो माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा. आता जस्ट कम्प्युटरची तुम्हाला जी अवेअरनेस आणि इन्फॉर्मेशन याच्यामधलं जे डिफरन्स बिटवीन आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने एक अंडरस्टँडिंग झालं असं वाटतं का? येस सर, खूप चांगल्या प्रकारे. म्हणजे ते शुभम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट मध्ये आल्यानंतरच झाले. मला नाही वाटत म्हणजे इथं जे शिकवतात ते बाहेर पण असं ज्ञान दिलं जातं असं मला वाटत नाही. कारण इथं फक्त पुस्तकी ज्ञान किंवा कॉम्प्युटर बद्दल ज्ञान न देता अदरवाईज आपल्याला जे लाईफ मध्ये कसं जगायचं किंवा मोटिवेशन खूप चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे मी शुभम कॉम्प्युटर मध्ये असं कोणतं एखादं प्रॅक्टिकल तुम्हाला असं क्रिएट करता येईल का की त्या प्रॅक्टिकल मध्ये तुम्हाला आवड मिळालेला आहे किंवा असा एखादा क्षण आठवतोय का तुम्हाला, फ्लॅशबॅक होतोय का की तुम्हाला असं वाटलं की येस काहीतरी आपल्याला लाईफ मध्ये काहीतरी करण्याची जिद्द तयार होते, असं आठवतं का? कोणतं एखादं प्रॅक्टिकल होतं की त्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल विथ मोटिवेशन दिलं होतं काय आठवतं असं? हो सर, माझं 27 मार्चचा जो प्रॅक्टिकल होतं देवाचं, त्यामध्ये मला म्हणजे चांगले मार्क म्हणजे अवॉर्ड पण मला भेटलेला. आणि त्यावेळेस सरांनी असं काही म्हणजे सांगितलं ना की त्यानंतर म्हणजे काहीतरी करण्याची जिद्द माझी निर्माण झाली. म्हणजे इतकं चांगलं सरांनी मोटिवेट केलं आणि म्हणजे खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन दिलं. असं कोणतं सिक्रेट आहे की तुम्ही 100% मार्क मिळवले? सिक्रेट पण असं काही नाही. सरांची शिकवण्याची पद्धत आणि सरांनी सर सांगतात फक्त रेग्युलर या, प्रेझेंट राहा. हेच फक्त 6 महिने किंवा 1 वर्षाचं आहे याचं. फक्त एकही दिवस म्हणजे अब्सेंट न राहता प्रेझेंट असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आणि अजून काय स्पेशल आहे असं शुभम कम्प्युटर मध्ये की इथं संगणकाची ट्रेनिंग दिली जाते? आणि अजून असं काय आहे की तुम्हाला असं वाटतं की शुभम कम्प्युटर इन्स्टिट्यूटचा फॅमिली द्यायचा असं एक हा जो स्लोगन आहे त्या स्लोगन म्हणून असं काय वेगळं वाटलं तुम्हाला की वेळ असा होता की आपल्याला वाटत होतं की अजून किती तास थांबायला पाहिजे? तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? शुभम कम्प्युटर ब्रीद वाक्यच आहे, शुभम कम्प्युटरचा फॅमिली जायचा. खरंच फॅमिली सारखंच आहे. म्हणजे इथं असल्यानंतर बरं वाटतं आणि घरी जायचं म्हटलं ना तर ते असं चेहरा सुरल्यासारखं व्हायचा. आणि इथलं वातावरण तसं आहे. सरांची शिकवण्याची पद्धत आणि म्हणजे सगळ्यांना बरोबर. कोणाला कसं सर म्हणणार नाही की तुझं चुकलंय, कोणालाच कमीपणा दाखवत नाही, कोणालाच कमीपणा देत नाही. सगळ्यांना बरोबर. सगळे चुकलं तरी पण नाही, चुकलं तर उद्या ते येईलच असं जे आहे. त्यामुळे मला वाटतं की शुभम कम्प्युटरचा फॅमिली त्याच्यातला मॅडम तुमचे ज्या फ्रेंड्स आहेत ज्या खूप युनिक फ्रेंड्स तुमचं सर्कल तयार केलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कसं काय वाटतं? इथं आल्यानंतर म्हणजे चांगले फ्रेंड भेटले. इथं आहे असं नाही, इथं असल्यानंतर होतच. पण अजूनही आम्ही घरी गेलो ना आमचे 2-3 तास आमचे फोन चालतात. म्हणजे इतके चांगले मैत्री मला इथे आल्यानंतर भेटले. पण मी त्यांच्या शिवणावर देणार मॅडम तुमचं काय मत आहे? तुमच्या मैत्रिणींच्या अगोदर तुमची एक्झाम झाली होती, त्यानंतर तुमच्याकडून त्यांनी काहीतरी एक मोटिवेशनल क्वेश्चन्स बार असतील, एक्झाम असेल, तर तुमच्याकडूनच त्यांनी काहीतरी प्लस पॉईंट घेतलेला आहे.
तर तुमच्या मैत्रिणीने एक आउटस्टँडिंग परफॉर्म केलेला आहे आणि आपला जो येणारा फंक्शन आहे फंक्शन मध्ये त्यांना आपण टॉप लेवलचा अवॉर्ड वगैरे दिलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मैत्रिणीला तुम्ही काय मेसेज दिले? म्हणजे जेव्हा मी क्लास लावले, मी आधी लावले त्यांच्या आधी नोव्हेंबरमध्ये कम्प्युटरमध्ये. म्हणजे म्हणतात ना, ती दिवसाची सुरुवात सूर्याच्या किरणाने होते, तशी माझी सुरुवात शुभम कम्प्युटरने सुरू झाली असं माझं म्हणणं आहे. कारण इथं आल्यानंतर म्हणजे माझा डिप्लोमा इन EMTC झालाय 10 वर्षापूर्वी आणि मी घरीच होते, तुमच्या माहितीसाठी सांगते. पण इथं आल्यानंतर मी लगेच आता जॉबला पण माझं मन भरलंय, मी जॉबला पण जॉईन झाले. का तर इथं आल्यानंतर सगळा स्टार्टअप झाला, म्हणजे नवीन पाऊल उचलण्याची एक संधी भेटली. आणि मी याच्या आधी 2 महिने क्लास लावला, तोपर्यंत आमचं सगळं टायपिंग वगैरे चालायचं वगैरे, काही असं एवढं काही नव्हतं. नंतर ते आल्यानंतर टॅली चालू झाली. ते आल्याने एकदम शांत होते, एकदम शांतता होती. आणि आमचं काजल माझी फ्रेंड झालेली होती तोपर्यंत, आणि आम्ही असे एका लाईनीत बसायचो, त्या एकट्याच बसायच्या, त्या काहीच बोलत नव्हत्या, एकदम शांतता. जेव्हा आमचे सॅटर्डे आवड असायचे तेव्हा असं नाही का कोण काय, पण तेव्हा मला सगळे सिनियर म्हणायचे, कारण मी पहिली मला खूप बोलायची सवय. मग सिनियर मॅडम त्या काहीच नव्हत्या. मला एकदा असंच आवड झाला, मी आले नंतर त्या एकदम शांत. सरांनी त्यांना सांगितलं का मॅडम तुम्ही बोलत नाही. त्यांच्या डोळ्यात थोडे पाणी आलं, कारण त्यांच्यात म्हणजे नाही का फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे कोणी सांगणार कोण नव्हतं की हे करा ते करा, उठून देणारं कोणी नव्हतं. इथं आल्यानंतर मी भेटले, सर भेटले, त्यांनी एक नवीन मोटिवेशन भेटलं. आणि त्यांना त्याच दिवशी सांगितलं, मॅडम तुम्ही इथून जाण्याआधी इतकं बोलाल तर तुम्ही माझ्या आधी मी कधी बोलायला लागले. आणि तसंच झालं, नेक्स्ट तुमच्या बाहेर पडल्या आणि त्या खूप बोलायला लागल्या. म्हणजे त्यांची कॉन्फिडन्स लेवल वाढला आणि सगळ्या बाबतीतच त्या ग्रोथ करत गेले. मोटिवेशन पण खूप साऱ्यांकडून भेटत गेलं. आम्ही फ्रेंड सर्कल पण आमचं चांगलं झालं. आणि माझी एक्झाम होती तेव्हा त्या डायरेक्ट एक्झामच्या दिवशी माझ्या सोबत होत्या, कारण मला खूप भीती वाटायची. म्हटलं मॅडम तुम्ही असल्या ना बरं वाटेल जरा. म्हणजे त्या टायपिंग होऊपर्यंत थांबल्या, टायपिंगचा रिझल्ट ऐकला माझा आणि मग घरी गेल्या. आणि त्यांच्या एक्झामच्या वेळी मॅडम मला हे समजत नाही, मॅडम मला ते समजत नाही. मी जॉब जॉईन केलेला होता. मॅडम जर तुम्ही फोन बंद केला ना मी त्यांच्या घरी येऊन बसले ना. मॅडम मला सोडू नका, मॅडम माझे कॉल अटेंड करा. हेच असायचं, काय एक्सेल कसं काय सगळं आमच्या दोघांचं डिस्कशन असायचं. मॅडमला म्हटलं मॅडम 100% जर तुम्हाला भेटले तर काय करायचं. नेमकं ते पण बोलणं झालं. म्हटलं तुम्ही काय देणार आहे मला 100, त्याने आपण 50-50 करू. 100 भेटले ना दोघी आम्हाला घेऊ. म्हटलं बरं ठीक आहे चालेल. आम्ही म्हणजे रात्रीचं तर माझ्या 11 वाजेपर्यंत डिस्कशन केलं. एक्सेलचं कुठलं प्रॅक्टिकल कसं रन करायचं, टॅलीमध्ये जीएसटी कसं ते मला विचारणार. मॅडम तुम्हाला कुठले क्वेश्चन आले होते, मी त्यांना सांगितलं मला हे होते. पण म्हटलं मॅडम तुम्हाला हेच असतील असं काही नाही, तुम्हाला तिन्ही पण क्वेश्चन असणार, ते पण तुमचे टाइम. आणि त्यांच्या एक्झामच्या आधी मी ऍटलीस्ट 2 दिवस इन्स्टिट्यूटमध्ये येऊन पण गेले, मॅडम तुम्ही याची प्रॅक्टिस करा त्याची प्रॅक्टिस करा. म्हणजे आमचं डिस्कशन इथपर्यंत खूप होत गेलं. आणि त्यांनी खरंच खूप अचिव्हमेंट केली. त्या मोटिवेशनने, त्यांच्या ग्रोथने, त्यांचं टायपिंग स्पीड पण खूप छान होता. आणि त्यांनी ते अचिव्ह करून दाखवलं. मला खूपच अभिमान वाटतो. तुम्हाला बेस्ट फ्रेंड टॉप लेवलला गेली. तुम्ही जेव्हा एक्सेलला स्टार्ट केलं, सर जेव्हा तुम्हाला शिकवण्यासाठी सुरुवात केली सर, तेव्हा तुम्हाला काय वाटलं? पहिल्यांदा तुम्हाला भीती वाटली का नाही आपल्याला जमून असं वाटलं? नाही, मी आले तेव्हा वर्ड चालू होतं. वर्ड 2-3 दिवसानंतर एक्सेल चालू झालं. एक्सेल म्हणजे भीती नाही. त्यानंतर मग सरांची शिकवण्याची पद्धत जी मी पाहिली त्यानंतर मला भीती वाटली नाही. माझं थोडं वाटतं मग शिकण्यासाठी वाटतं की आपलं येतं की नाही येतं की नाही. सरांनी जे शिकवलं ना, म्हणजे शिकवण्याची पद्धती होती सरांची, त्यानंतर म्हणजे भीती काय हे वाटलंच नाही. आणि सरांच्या शिकवण्यामुळे एकदम परफेक्ट आहे. आणि स्टार्टिंगला सगळ्यांना कोणाला येतच नाही, सरांनी शिकवल्यामुळे एकदम परफेक्ट झालं. मला अजूनही एक्सेल मध्ये किंवा टॅली मधलं कुठलं शॉर्टकट की किंवा कोणतंही जरी मला विचारलं ना तरी सांगू शकते. अशा गोष्टी इंटरव्ह्यू घेतला जस्ट फोनवर. मला विचारला टॅक्स अनालिसिस कसं चेक करायचं मॅडम शॉर्टकट म्हटलं दोघी पण सोबत क्वेश्चन चालू होते त्याचे. आम्ही कॉन्फरन्सवर होतो तरी चालू होतं. मग तो मला आठवलं सांगा वैशिष्ट्य सांगा कॉम्प्युटरचे. तुम्ही दोघी आलेला हा तुम्हाला काही प्लॅन करायला सांगितलं होता की तुम्ही तुमच्या स्वइच्छेने आलेला? नाही, एका प्लॅन वगैरे नाही. आमच्या म्हणजे स्वतःच्या इच्छेनेच आम्ही आलेलो आहे. आणि जे बोलतोय ते मनापासून बोलतोय. किंवा आम्ही सरांनी आम्हाला असं बोलायला सांगितलं असं काहीच नाही. आणि सरांबद्दल मी बोलायचं जर म्हटलं तर मी शब्द कमी पडतील, पण असं बोलताच येणार नाहीये. इतकं सरांनी मला म्हणजे आम्हाला शब्द बोलू शकता की तुम्हाला असं वाटतं कायमस्वरूपी त्याला ते मोटिवेशन देऊ शकता?
सर माझ्या मते तरी जेव्हा सर्व दरवाजे बंद झाले तेव्हा माझं दाखवलं तुम्ही. फक्त पुस्तकी ज्ञान न देता आयुष्यात जीवन जगण्याचं शिकवलं तुम्ही. तर म्हणजे माझं एक मला खंत वाटते की सर मला माझ्या लाईफच्या ह्या स्टेज मध्ये मला भेटले. सर जर या अगोदर जर मला भेटले असते किंवा मला मार्गदर्शन करणार सर या अगोदर जर भेटले असते तर माझं खरंच काहीतरी अस्तित्व असतं. त्यामुळे थँक्यू सर. अजूनही वेळ गेलेली नाही असं मला तरी वाटतंय. अजूनही मी काहीतरी करू. मला वाटतं मी हेच वाक्य वारंवार तुम्हाला मोटिवेशन करण्यासाठी बोलत होतो, उदाहरण देतो, बरेच प्रॅक्टिकल्स थँक्यू सर. थँक्यू सर.